झटपट पोहे कसे बनवायचे तर ही रेसिपी नक्की ट्राय करा। पोहे स्वच्छ धुवून 10 मिनटं ठेवायचे, कढईत तेल टाकून त्यात शेंगदाणे तळून घ्यायचे, चिरलेला कांदा लालसर करायचा, त्यात हिरवी मिरची, जिरे, हळद, कोथिंबीर, पोहे वरून आणि चवीप्रमाणे मीठ टाकून चांगलं परतून घ्यायची। वरून थोडीशी कोथिंबीर घालायची। आपली झटपट असे पोहे तयार। रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।